कान रे कावली कांदुली रे पिला कावली कांदुली हा कावली तुझे गुड मुख तो गेली या बा आता कष्ट बदलली मग जशी दुख लागली कान नाही बे बाहेर कान नाही बे मुस्किल मुख बरबाद केली तू की पाटला फुटली साठ पिदामली बड़ी बिजार हो गेली काय बाई या कान नाही बे बाई कान नाही बे कान नाही बे कान नाही बे काय नाही कांची बाय तुझा मग कष्ट केली डाब मन चोरी गेली अरे या बाई चालू आ चोरी गायली नाही की अंगड़ी टोपी 2000 चोरी गेली आते कावरी बाजी या बाई या मारी दे तू सेट बड़े मारी दे तू सुनाय दे तो चप्पर लागली बोडवर मोडी गिर कतर लागली ओरो कान नाही का कान नाही मोर बाल लगी ने पाया गेले डायरेक्ट करते तिथे पागल हो चालली लगी